गाईज मम्मी निघाली. मम्मी मी पण येऊ. गुड मॉर्निंग गाईज. इट्स 8:30. सकाळचे 8:30 वाजले आणि मी स्टील बेडवर आहे. पण बाहेरून मस्त हवेची झुळूक चेहऱ्यावर आली आणि जाग आली मला. सो दिस इज द मॉर्निंग. सो लेट्स वेकअप. आपण आता उठूया अँड लेट्स स्टार्ट टू व्लॉग. सो गाईज मी मस्तपैकी तोंड वगैरे धुतलं आणि आता मस्तपैकी मम्मीकडून हा चहा बनवून घेतला आहे. मला चहा इतका आवडतो आणि सकाळ सकाळी मी गाईज आपल्याला सकाळीच लागलेलं आहे काम. आपल्याला जायचं आहे दुकानावर शाबू तांदूळ आणायला. आई पैसे देते अगं, चिल्लर तरी का देतेस? कशाला? हे किती दिलं आहे? हे 20 आहेत. तुला हे घेऊन ये. खाऊला खाऊला नाही. हो आपण आता चिल्लर घेऊन चाललोय दुकानावर. आजीला विक्सचे चॉकलेट्स वगैरे हवेत असं ती बोलत होती. सो गाईज काल रात्री आय गेस पाऊस पडला आहे मस्तपैकी. थोडासा रोड बाजूबाजूनी ओला आहे. गाईज दुकानावर आपण जाऊन आलो आणि मला फक्त साबुदाणे भेटले किंवा साबुदाणे. सगळी चिल्लर वापस आलेली आहे बिकॉज कोणत्याही प्रकारचं विक्सचं चॉकलेट किंवा आल्याचं चॉकलेट काहीच नव्हतं. मी आता आमची लादी पुसायला घेत होते तितक्यात एक आहे ना बाहेर असं फेरीवाले येतात. तर आज चक्क चप्पलवाला आला. नेहमी भाजीवाले किंवा सुकी मच्छीवाले वगैरे येतात पण आज चप्पलवाला आला. इकडचा पण आवाज होते, पोंगा बिंगा आवाज होते. आज तिकडे लग्न आहे बट मला कदाचित जाता येणार नाही. सो स्टे ट्यून की आपण बघूया की मी लग्नाला जाईन की नाही. बिकॉज आता 11 वाजता माझं एक इम्पॉर्टंट प्रेझेंटेशन आहे. आणि सो गाईज आपलं आहे आता प्रेझेंटेशन आणि मी आता इथे सगळं हे असं लॅपटॉप वगैरे आपण इथे घेऊन बसलो आहे. त्या रूममध्ये दादा स्टडी करतो आहे. दॅट्स वाय आपण इकडे बसलो अभ्यास करायला. तर मी आता इकडे हॉटस्पॉट चालू करून ठेवणार. माझी एक फ्रेंड आहे श्रुती साळवी म्हणून. ती माझ्यासोबत 12th होती. तर तिने मला असं सजेस्ट केलं होतं किंवा कमेंट केली होती की तू तुझं स्टडी सेशन वगैरे आमच्यासोबत शेअर कर. सो असं आहे की मी असं पर्टिक्युलरली कोणतं टाईम टेबल वगैरे फॉलो करत नाही. जे काही कॉलेजचं शेड्यूल असतं त्याचप्रमाणे सगळा स्टडी असतो. तर आजच्या शेड्यूलमध्ये आहे प्रेझेंटेशन्स आहेत. सो मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. सो कीप वॉचिंग आणि तुम्ही नक्की कमेंट करा की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओज बघायला आवडतात. मी नक्की तशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. सो दिस इज माय आयडेंटिटी कार्ड. ओके बंद केलं आणि अजून इथे कोण नाही आहे. नो वन इज हिअर. सो बाकी आणि आता भेटू आपण प्रेझेंटेशन झाल्यावर. बिकॉज मला प्रेझेंटेशन आणि कॅमेरा दोन्ही एकत्र हँडल करता येणार नाहीत. सो प्रेझेंटेशन झाल्यावर भेटू. बाय. सगळे जण मस्तपैकी नटून लागणार आणि मी घरात असणार आहे. सगळे गाईस ते आहे ते मंडप जिथे लग्न आहे. झूम करते जरा हवे का इथून. म्हणजे इतकं घराजवळ आहे पण मी जाऊ नाही शकत. बॅड गाईज मम्मी निघाली. मम्मी मी पण येऊ. येते ना मी पण. छान दिसतेस. आपण फोटो काढूया. गाईस दुपारी सगळे जण माझ्याशी लग्नाला जाऊन आले. प्लस त्यातच माझं प्रेझेंटेशन पण झालं. आणि आता मी नंतर मगाशी 3 वाजता आय गेस केक बनवला. तर मी तुम्हाला आता दाखवते की मी कसा केक बनवला आहे. जे लग्न होतं आज ते मुलीकडे लग्न होतं. म्हणजे तर त्यांची ती गाडी ती बघा तिथे मी आता विंडोतून बघते मला कोण दिसतं आहे का. म्हणजे मुलीकडे लग्न होतं. मुलगा मुलीकडे लग्नाला आला होता. नवरा उठून येतो किंवा उचलून येतो असं काहीतरी म्हणतात त्या टाईपमध्ये. तर आता बस आपल्या दरवाजातूनच जाईल. सो ती बस आता निघाली आहे. आपल्याला कोण दिसलं तर आपण बाय करूया. आम्ही टेरेसवर येऊन बसले. मागे आमची टाकी आहे. आमचं टेरेसचं काही काम झालेलं नाही आहे अजून. म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर पण करा.